करणार आहोत व्हेज मसाला पुलाव। हाय फ्लेमवर कुकर ठेवला आहे, त्यात पाव कप तेल टाकूया। तेल तापलं आहे, त्यात 2 लवंगा, 4 मिरी, 2 वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 1 तमालपत्र आणि 1 टीस्पून जिरं टाकूया। जिरं तडतडलं की त्यात 1 मोठा चिरलेला कांदा टाकूया। कांदा हलका ब्राऊन होईपर्यंत परतवूया। कांदा हलका ब्राऊन झाला आहे, गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। हिरवी पेस्ट टाकूया। हिरव्या पेस्टमध्ये 10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या वाटल्या आहेत। आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतवायचा आहे। 1 मोठा चिरलेला टोमॅटो टाकूया। चवीनुसार मीठ टाकूया। ह्याने टोमॅटो लवकर शिजतील। टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचे आहेत। टोमॅटो सॉफ्ट झाला आहे। काही मसाले ऍड करूया। मसाल्यांमध्ये 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून किचन किंग मसाला, 2 टीस्पून धणे जिरं पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घेतला आहे। थोडी कोथिंबीर टाकूया। 1 मिनिट मसाले परतवूया। काही भाज्या टाकूया। ह्यात मी मटार, बटाटा, फरसबी, गाजर, बीट प्रत्येकी पाव कप घेतला आहे। तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता। भाज्या 2 मिनिटं मसाल्यांमध्ये शिजवूया। 2 मिनिटं झाली आहेत। 1.5 कप तांदूळ धुवून घेतला आहे, तो टाकूया। नीट मिक्स करूया। गॅसची फ्लेम हाय करूया। तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता। तांदूळ भिजत ठेवण्याची गरज नाही। तांदूळ 1 मिनिट परतवून घेऊया। एक मिनिट झाला आहे। 3 कप गरम पाणी ऍड करूया। मीठ चेक करा, हवं असल्यास ऍड करा। पुलावला उकळी फुटली आहे। लीड लावून 4 शिट्ट्या घेऊया। 4 शिट्ट्या झाल्या आहेत। कुकरची वाफ जिरली आहे। लीड ओपन करूया। पहा किती मस्त मोकळा पुलाव झाला आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। थोडी कोथिंबीर टाकूया।